या बातमीचे प्रायोजक आहे लेटेस्ट आर्टिकल सुधाकर कॉम्प्लेक्स बँक ऑफ इंडियाच्या एटीएम खाली 7 रस्ता सोलापूर. पूर्व विभाग नवरात्र मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त नवरात्र उपवास केलेल्या देवी भक्त बंधू भगिनींना फराळाचं वाटप करण्यात आलं. पूर्व विभाग नवरात्र महोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं उपवासाचे नवस केलेले देवी भक्त बंधू भगिनी सौ रेखा श्रीधर आडकी यांच्या वतीनं शेकडो भक्तांना फराळ देण्यात आला. प्रारंभी संस्थापक विष्णू कारंपुरी व उत्सव समितीचे अध्यक्ष राजशेखर ओडगीकर यांच्या हस्ते तुळजाभवानी मातेचं पूजन व महाआरती करण्यात आली. त्यानंतर भाविक बंधू भगिनींनी मातेचं महामंत्र पठन करण्यात आलं. त्यानंतर सर्व भक्तांना उपवासाचा फराळ वाटप करण्यात आला. या सामुदायिक फराळ कार्यक्रमात सुमारे 500 देवी भक्तांनी लाभ घेतला. विष्णू कारंपुरी राजशेखर ओडगीकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या फराळ वाटप कार्यक्रमात विठ्ठल कुराडकर ऍडव्होकेट मुनिनाथ कारंपुरी गुरुनाथ कोळी रेखा आडकी अभिषेक चिलकर राधा आवार अक्षय नंदाल श्रीधर अडकी प्रसाद जगताप पप्पू शेख रमेश चिलवेरी शुभम कारंपुरी हिरामणी मेरगो आदींनी विशेष परिश्रम घेतले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राइम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा.